हॅलो एव्हरीवन, एएस स्मार्ट एज्युकेशन मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण एमएस च्या 2022 ची जी येणारी एक्झाम आहे त्यासाठी PYQ सेशन डिस्कस करत आहोत. त्यामध्ये आज मी 2013 आणि 2015 मध्ये जे काही क्वेश्चन्स आले होते रिसर्च ॲप्टिट्यूड म्हणजेच युनिट नंबर 2 वर ते मी इथे डिस्कस केले आहेत. आणि 2013 मध्ये 6 क्वेश्चन आपल्याला बघायला भेटले होते आणि 2015 मध्ये पण 6 क्वेश्चन आपल्याला बघायला भेटले होते, कारण जो क्वेश्चन पेपर होता तो आउट ऑफ 60 क्वेश्चनचा होता. ओके, त्यामुळे या लेक्चर मध्ये मी तुम्हाला 12 क्वेश्चन जे आहेत ते डिस्कस करणार आहे विथ द डिटेल एक्सप्लेनेशन. ओके, तर प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी पूर्ण एक्सप्लेनेशन सोबत जे आहे ते एक्सप्लेन केलं आहे. ओके, समजा तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून जो माझा लेक्चर जो आहे तो तुम्हाला इझिली भेटेल. आणि या चॅनलवर तुम्हाला एव्हरीडे लेक्चर भेटणार आहे which is a free of cost. Doing research involve these steps. हा जो क्वेश्चन आहे तो 2015 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला रिसर्चचे जे आहेत ते स्टेप्स विचारले गेले होते, ज्यासाठी जे ऑप्शन्स दिले होते, ज्यामध्ये पहिला होता स्टेटिंग रिसर्च ऑब्जेक्टिव्स अँड हायपोथेसिस, देन होता मेथडॉलॉजी, देन होता आयडेंटिफिकेशन ऑफ रिसर्च प्रॉब्लेम, देन होता कलेक्शन अँड एनालिसिस ऑफ डेटा, अँड लास्ट होता स्टेटमेंट ऑफ रिझल्ट अँड डिस्कशन. आणि यासाठी तुम्हाला काही कोड दिले होते आणि ज्याच्यातून तुम्हाला करेक्ट जो कोड आहे इथून तो सिलेक्ट करायचा होता. ओके, तर पहिल्यांदा रिसर्च म्हणजे काय तर हे पहिल्यांदा अंडरस्टँड होऊया. रिसर्च म्हणजे जे आहे ते सिस्टमॅटिक स्टडी आहे जी की कॅरीड केली जाते तो युजिंग द सायंटिफिक मेथड टू डेव्हलप अ न्यू थिअरीज. ओके, अँड आफ्टर existing the theories, the research refer to go about the seeking. The prime objective of the research are to discover the new fact, right, or knowledge or provide a solution to the problem. रिसर्च आपण का करतो तर यामध्ये आपण एखादा प्रॉब्लेम जो आहे त्याच्यावर स्टडी करतो आणि त्या प्रॉब्लेमसाठी आपण सोल्युशन प्रोव्हाइड करतो, राईट. सो यासाठी ना 5 डिफरंट स्टेप्स असतात रिसर्चमध्ये, ज्यामध्ये पहिलं येते ती आयडेंटिफिकेशन ऑफ द प्रॉब्लेम. आता समजा मला रिसर्च करायचा आहे तर पहिल्यांदा प्रॉब्लेम काय आहे, मला काय फाइंड आउट करायचं आहे आणि का मी फाइंड आउट करते हे मला पहिल्यांदा आधी समजून घ्यायला पाहिजे, राईट. त्यासाठी मला आयडेंटिफाय करायला पाहिजे प्रॉब्लेम. जो काही प्रॉब्लेम मी फाइंड आउट करणार आहे, जो काही प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे तो मला पहिल्यांदा माहीत असला पाहिजे. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा येईल आयडेंटिफिकेशन ऑफ द रिसर्च प्रॉब्लेम. सेकंड येईल स्टेटिंग द रिसर्च ऑब्जेक्टिव्ह अँड द हायपोथेसिस. आता मी रिसर्च का करते यामागचा मेन ऑब्जेक्टिव्ह काय आहे. आता मी रिसर्च पेपर लिहिते आहे, करेक्ट. सो तुम्ही का लिहिते आहे, PhD साठी लिहिते आहे का आणखी कुठच्यासाठी लिहिते आहे, काहीतरी ऑब्जेक्टिव्ह पण असेल ना. आता तर रिसर्च मध्ये पण काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असेल, त्या प्रॉब्लेम मध्ये काहीतरी ऑब्जेक्टिव्ह असेलच, तो येईल सेकंड वर. ओके, थर्ड येईल मेथडॉलॉजी, right. The next step is to prepare the methodology, which is also called as a research design. Methodology म्हणजे काय तर रिसर्च डिझाइन, जी की थर्ड ला येते. Then येईल कलेक्शन अँड एनालिसिस ऑफ द डेटा. आता जो काही डेटा मला पाहिजे आहे आणि ज्याच्यामध्ये मी काय यूज करणार, कसा तो डेटा कलेक्ट करणार आणि कसा एनालाइज करणार, हे येईल 4 नंबरवर. ओके, अँड लास्ट येईल स्टेटमेंट ऑफ रिझल्ट अँड डिस्कशन. जो काही रिझल्ट असेल तो मी लास्टला डिस्कस करणार, कन्क्लूड करणार, राईट. सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर 3. फर्स्टला येईल आयडेंटिफिकेशन ऑफ द प्रॉब्लेम, सेकंडला येईल स्टेटिंग द ऑब्जेक्टिव्ह अँड हायपोथेसिस, थर्डला येईल मेथडॉलॉजी, फोर्थला येईल कलेक्शन and analysis of a data, and last येईल statement of a result and a discussion. So 3, 1, 2, 4, 5 हे जे आहे ते करेक्ट आन्सर आहे. द बिब्लिओग्राफी ऑफ द रिसर्च रिपोर्ट. हा जो क्वेश्चन आहे तो 2015 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. क्वेश्चन जो आहे तो बिब्लिओग्राफीवर डिपेंड आहे. ओके, एका संशोधनाची ग्रंथसूची अहवाल. आणि यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे लिस्ट ऑल द बुक पब्लिश ऑन द टॉपिक. सेकंड आहे lend credibility to the report and serve as a guide for the further research. Third आहे include the summary of the researcher listed in it, and last आहे it's always written in the format prescribed by the American Psychological Association, which is also known as APA, ज्याला आपण APA पण म्हणतो जर तुम्ही तुमच्या वर्ड मध्ये बघितलं असाल तर. ओके,
इथे तुम्हाला APA असं भेटेल, APA फॉर्मॅट वी आर सेइंग, right? So all the research activity go to the waste unless the finding are recorded for the future references. ज्यावेळी आपण एखादा रिसर्च करतो त्यावेळी जे काही आपले फाइंडिंग असतात ते आपण रेकॉर्ड करतो फॉर द further studies, right? For the future studies we can say. The writing the research report is the essential part of a research process as it helps the researcher to communicate the result of the investigation to the other across the space and time. Now when we are talking about a research report, what is a research report? Research report म्हणजे काय? तर research report जे आहे ते आहे culmination of the research process and it is a comprehensive presentation of the research activity and the result of the study. A research report comprises the several sections such as a title, abstract, literature review, research design, data analysis, conclusion, bibliography. हे सर्व जे काही आहे ते रिसर्च रिपोर्ट मध्ये येते, ज्यामध्ये आपण सर्व काही इन्क्लूड करतो. जे रिसर्चर टायटल असेल ते इन्क्लूड करणार, देन जे ॲब्स्ट्रॅक्ट आहे तो इन्क्लूड करणार, लिटरेचर रिव्ह्यू इन्क्लूड करतो, रिसर्च डिझाईन इन्क्लूड करतो, डेटा एनालिसिस इन्क्लूड करतो, कन्क्लुजन अँड बिब्लिओग्राफी पण आपण इथे इन्क्लूड करतो. आता बिब्लिओग्राफी इज अ जनरली प्रेझेंटेड ॲट द एंड of your work, right? So it is list of the source including the books, article or a journal. जे काही आपण रिफर केलं आहे ते सर्व काही बिब्लिओग्राफी मध्ये आपण हे करतो, मेन्शन करतो, करेक्ट? सो दॅट इज कॉल्ड अ बिब्लिओग्राफी. इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर बी. A bibliography of a research report lends the credibility to the report and serve as a guide for the further research. Okay? No hypothesis can be stated in what term? हा जो क्वेश्चन आहे तो 2015 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं खाली दिलेल्यापैकी कोणत्या मध्ये कोणतेही गृहीतक सांगता येत नाही. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे डायरेक्शनल, सेकंड ऑप्शन आहे डिक्लरेटिव्ह, थर्ड ऑप्शन जो आहे तो आहे नल अँड इंटरोगेटिव्ह अँड लास्ट ऑप्शन आहे जनरल. ओके, तर पहिल्यांदा हायपोथेसिस म्हणजे काय? तर हायपोथेसिस म्हणजे एक टेंटेटिव्ह स्टेटमेंट आहे. हायपोथेसिस इज अ टेंटेटिव्ह सोल्युशन or a intelligent guess about a research problem under the study. It is not a simply an educated guess, rather it is based on the past research where the researcher gathered the evidence to advise the hypothesis relationship between the variables. Hypothesis मध्ये आपण relation find out करतो between the variables, right? So based on these sources the hypotheses are a various type, the directional and a non-directional and research and a null hypothesis. A good hypothesis has a several basic characteristics. The first one is it must be testable. जो काही hypothesis असेल तो testable असेल. Okay? It must be declare an expected relationship between the variables. इथे आम्ही relationship बघतो between the variables. It must be suggested a tentative solution to the problem. Tentative solution भेटला पाहिजे त्या प्रॉब्लेमला. It must be clear and stated in the precise manner. जो काही आपला हायपोथेसिस असेल तो क्लिअर असला पाहिजे. एखादा ज्यावेळी आपला रिसर्च हायपोथेसिस रीड करेल त्यावेळी त्याला तो अंडरस्टँड झाला पाहिजे. ओके, द हायपोथेसिस शुड बी लिमिटेड इन द स्कोप. जो हायपोथेसिस आहे तो लिमिटेड असला पाहिजे. इट मस्ट बी कन्सिस्टेड विथ द सबस्टॅन्शियल बॉडी ऑफ द एस्टॅब्लिश्ड फॅक्ट. अ हायपोथेसिस मस्ट एक्सप्लेन व्हॉट इट इंटेंड टू बी एक्सप्लेन. ओके, no hypothesis can be stated in the general term. ओके, जनरल टर्म मध्ये आपण कुठलाही हायपोथेसिस स्टेट नाही करू शकत. द एफ टेस्ट हा जो क्वेश्चन आहे तो 2015 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला एफ टेस्ट बद्दल विचारलं गेलं होतं. जो रिसर्च ॲप्टिट्यूड युनिट आहे म्हणजे युनिट नंबर 2 जो आहे त्यामध्ये ना डिफरंट टाइप्स ऑफ टेस्टिस आहेत. ओके, जे की तुम्हाला स्टडी करावी लागतात, ज्यामध्ये एफ टेस्ट येईल, एनोवा येईल, देन काय स्क्वेअर टेस्ट येईल. हे जे सर्व काही आहे ते खूपच इम्पॉर्टंट आहेत, त्यामुळे प्लीज अंडरस्टँड करून घ्या ते. ओके, याच्यावर मी एक लेक्चर पण टाकणार आहे, तो पण तुम्हाला भेटेलच. पण हे जे टेस्ट आहेत ना ते प्लीज सोडू नका, जस्ट अंडरस्टँड करून घ्या. समजा एखादा क्वेश्चन कुठल्याही टेस्टवर आला तर तुम्हाला तो आन्सर करता आला पाहिजे. ओके, तर इथे जो क्वेश्चन आहे तो एफ टेस्टवर आहे, ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे इज बेसिकली वन साइडेड, सेकंड आहे इज बेसिकली टू साइडेड, थर्ड आहे कॅन बी आयदर डिपेंडिंग ऑन द हायपोथेसिस अँड लास्ट आहे कॅन नेवर बी टू साइडेड. The F test is a statistical test that
evaluate if the variable of the two normal population are the equal. जी F test आहे ती statistical test आहे जी की evaluate करते if the variables of a two normal population are the equal. One can deem the variance ratio of a test significance if the F or equal to F 0.5 or can be assumed that the value is a form of the same group or a group with the similar variances. Okay. So here the F test can be either depending on the hypothesis. So the correct answer is option number C. Experimental research can be हा जो क्वेश्चन आहे तो 2015 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता ज्यामध्ये तुम्हाला एक्सपेरिमेंटल रिसर्च बद्दल विचारलं गेलं होतं. ओके. एक्सपेरिमेंटल रिसर्च बद्दल ऑलरेडी क्वेश्चन जो आहे तो रिपीट पण झाला आहे आय थिंक इन 2019 च्या क्वेश्चन पेपर मध्ये आणि त्याच्यावर मी ऑलरेडी लेक्चर पण टाकलेला आहे. ओके. क्वेश्चन सेम नाही आहे पण कन्सेप्ट जो आहे तो रिपीट झालेला आहे. ओके. त्यामुळे प्लीज हा कन्सेप्ट जो आहे तो अंडरस्टँड करून घ्या. आता यासाठी जो ऑप्शन्स इथे आहेत ते आहे इझिली जनरलाइज, सेकंड वन आहे इझिली अनालाइज, थर्ड आहे इझिली प्लॅन अँड लास्ट वन आहे प्रिसियसली कंट्रोल. जी रिसर्चची आहे ती सायंटिफिक सिस्टमॅटिक स्टडी आहे जी की कॅरी केली जाते युजिंग द सायंटिफिक मेथड टू डेव्हलप अ न्यू थिअरी. दिस इज द मीनिंग ऑफ द रिसर्च. आता यामध्ये ना डिफरंट टाइप्स आहे रिसर्चचे ज्यामध्ये प्युअर और वी कॅन से द फंडामेंटल और द बेसिक रिसर्च ज्याला आपण म्हणतो तो आहे फर्स्ट. सेकंड आहे अप्लाइड रिसर्च, थर्ड आहे ऍक्शन रिसर्च, त्यानंतर आहे एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्च आहे, then there is a qualitative research, quantitative research, historical research and a descriptive research. हे जे काही आहेत ते टाइप्स आहेत रिसर्चचे जे की खूपच इम्पॉर्टंट आहेत या युनिटमध्ये कारण एखादा क्वेश्चन तुम्हाला इथून भेटू शकतो. ओके. तर इथे जो क्वेश्चन आहे तो एक्सपेरिमेंटल रिसर्च वर आहे. एक्सपेरिमेंटल रिसर्च जो आहे तो सिस्टमॅटिक अँड सायंटिफिक अप्रोच आहे टू द रिसर्च ऑन एस्टॅब्लिशिंग द कॅज्युअल रिलेशनशिप अँड इट इज अ डिझाइन फॉर establishing the cause and the effect relationship between the two or the more variable. Okay. So the investigator hypothesis through experiment in the control environment where the variable is manipulated. जो variables असतो त्याला manipulate केलं जातं by the researcher and its impact is observed on the dependent variables. So here the correct answer for this question will become the option number 4 or we can say the option number D. In the experimental research we can control the variable. Experimental research मध्ये आपण variable जो आहे त्याला control करू शकतो, त्याला manipulate करू शकतो. This ability to control the variable is also called as law of single variable. Please remember this name. Okay, law of single variable. Okay, imagine doing an experiment in a laboratory to develop a new cough syrup. While testing, we have a flexibility to control the proportion of the ingredients to determine which combination of an ingredient give a best result. एखादा ज्यावेळी आपण सिरप करतो त्यावेळी आपण जे ingredients टाकतो त्यामध्ये त्याच्यावर आपण कंट्रोल करू शकतो. राइट. सो दिस इज अ बेस्ट एक्झाम्पल ऑफ अ एक्सपेरिमेंटल रिसर्च. And experimental research cannot be easily generalized. जो experimental research असतो तो easily आपण generalize नाही करू शकत किंवा easily analyze पण नाही करू शकत. And it cannot be planned easily as it's a mostly a group efforts and make a require the huge investment. जो experimental research असतो तो mostly जो असतो तो group research असतो. Okay. Here the correct answer for this question is option number D. Experimental research can be precisely controlled. Quality of a research journal is indicated by its. हा जो क्वेश्चन आहे तो 2015 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. क्वेश्चन असा होता की संशोधन जर्नलचा दर्जा आहे द्वारे सूचित केले आहे. यासाठी जो पहिला ऑप्शन आहे तो आहे H इंडेक्स, सेकंड आहे G इंडेक्स, थर्ड आहे IO इंडेक्स अँड लास्ट आहे इम्पॅक्ट फॅक्टर. हा जो क्वेश्चन आहे तो 2017 प्लस 2019 च्या क्वेश्चन पेपर मध्ये रिपीट झालेला आहे. ओके. त्यामुळे हे जे कन्सेप्ट आहे इथे हे जे ऑप्शन्स आहेत ते खूपच इम्पॉर्टंट आहेत. ओके. त्यामुळे प्लीज हा क्वेश्चन जो आहे तो थरली स्टडी करून जा, अंडरस्टँड करून जा एक्झामसाठी. सो इथे जर आपण इम्पॅक्ट फॅक्टर बद्दल बोलायला गेलो तर इम्पॅक्ट फॅक्टर जो आहे ज्याला आपण IF पण म्हणतो इज अ कॉमनली यूज टू इव्हॅल्युएट द रिलेटिव्ह इम्पॉर्टन्स ऑफ अ जर्नल
within its a field and to measure the frequency within which the average article in a journal has been cited in a particular period of the time. त्यानंतर आहे जी इंडेक्स. जी इंडेक्स म्हणजे काय, तर जी इंडेक्स म्हणजे ऑथर लेवल मेट्रिक सजेस्टेड इन 2006. Okay, the index is calculated based on the distribution of a citation received by given researcher publication such that given a set of an article rank in the decreasing order of a number of a citation that can be received. Then आहे H index. H index म्हणजे काय, तर H index जी आहे ती metric of evaluating the cumulative impact of the author's scholarly output and performance. And last आहे I10 score or a IO score. So here the I10 index indicate the number of academic publication can author has written that has been least the 10 citation from others. So इथे जे करेक्ट आन्सर आहे या क्वेश्चन करता ते आहे ऑप्शन नंबर डी. द क्वालिटी ऑफ अ रिसर्च जर्नल इज इंडिकेटेड बाय इट्स इम्पॅक्ट फॅक्टर. तर 2015 मध्ये आपल्याला 6 क्वेश्चन बघायला भेटले होते रिसर्च ॲप्टिट्यूड या युनिटवर, कारण जो क्वेश्चन पेपर होता तो आउट ऑफ 60 होता. ओके, आता जे आहेत ते आउट ऑफ 50 क्वेश्चन असतात, त्यावेळी 60 होते. ओके, त्यामुळे या जो 2015 मध्ये आपण 6 क्वेश्चन बघितले. आता आपण 2013 चे क्वेश्चन बघणार आहोत जे की पुढे आहेत. ओके, तर इथे बघा, सॅम्पलिंग इन क्वालिटेटिव्ह रिसर्च इज सिमिलर टू व्हॉट टाइप ऑफ अ सॅम्पलिंग इन क्वालिटेटिव्ह रिसर्च. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं गुणात्मक संशोधनात नमुना आहे डॅश नमुन्यासारखे प्रमाणित्वक संशोधनात. यासाठी पहिला ऑप्शन आहे इथे सिंपल रॅन्डम, सेकंड वन आहे सिस्टमॅटिक, थर्ड आहे कोटा अँड लास्ट वन आहे पर्पसिव्ह. ओके, so in order to conduct a research on a certain general fact pretending to entire the population and it is possible to collect the data from each person in a group, that is why the people is selected. So sample म्हणजे काय, तर it refer to the group of an individual who actually participate in the research representing the population. ज्यावेळी आपण एखादा रिसर्च करतो त्यावेळी आपण जे असतं ते सॅम्पल सिलेक्ट करतो, कारण पूर्ण जी पॉप्युलेशनची आहे ती आपण स्टडी इथे नाही करू शकत, राईट. त्यामुळे आपण सॅम्पल सिलेक्ट करतो आणि हे जे सॅम्पल आहे ते त्या पॉप्युलेशनला रिप्रेझेंट करतात. ओके, द प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मेथड, it means that each member of the population has an equal chance of being selected and it is mainly used in the quantitative research. Okay, the probability sampling method आहे त्यामध्ये जो पॉप्युलेशन असतं ना, जे आपण सॅम्पल सिलेक्ट करतो, each and every person जो असतो पॉप्युलेशन मध्ये त्याला सिलेक्ट होण्याचा इथे चान्स असतो. when we see the methods or types of a probability of a sampling, there are a simple random sampling आहे त्यामध्ये. त्यानंतर सिस्टमॅटिक सॅम्पलिंग मेथड आहे, स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग मेथड आहे आणि क्लस्टर सॅम्पलिंग मेथड आहे, जी की प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मेथड मध्ये येते. आता नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग म्हणजे काय, इन दिस फॉर्म ऑफ अ सॅम्पलिंग मेथड इंडिव्हिज्युअल आर सिलेक्टेड ऑन अ नॉन रॅन्डम criteria and thereof the every individual does not have a fair chance of being included. Okay, and it has a high risk of a sampling bias and cannot be used to make the valid statistical interference about the entire population. इथे जो एव्हरी जो इंडिव्हिज्युअल असतो पॉप्युलेशन मध्ये त्याला फेअर चान्स नसतो सिलेक्ट होण्याचा. ओके, आता यामध्ये कुठचे मेथड्स येईल, तर फर्स्ट आहे सिंपल रॅन्डम सॅम्पलिंग, देन आहे पर्पसिव्ह सॅम्पल, देन आहे कोटा सॅम्पलिंग. अँड बिकॉज ऑफ दिस, फ्रॉम द अबव एक्सप्लेनेशन, सॅम्पलिंग इन द qualitative research is similar to the simple random sampling in a quantitative research. So इथे जे आहे ते करेक्ट आन्सर येईल ऑप्शन नंबर ए, सिंपल रॅन्डम. ओके, क्लोज एंडेड क्वेश्चन आर दोज दॅट. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला क्लोज एंडेड क्वेश्चन बद्दल विचारलं गेलं होतं. ज्यामध्ये पहिला ऑप्शन आहे तो आहे रिलेटेड टू बेसिक डेमोग्राफिक कॅरेक्टरिस्टिक, सेकंड आहे encourage elaborate response, third आहे allow respondents not to answer and last आहे have a fixed range of possible answer. आता close ended question म्हणजे काय, तर close ended question are commonly
ऑब्जेक्टिव्ह टाइप ऑफ अ क्वेश्चन इन अ फॉर्म ऑफ अ मल्टिपल चॉईस ऑफ क्वेश्चन. ज्यावेळी आपण सेट एक्झाम द्यायला जाल त्यावेळी आपल्याला जे क्वेश्चन भेटतात ते ऑब्जेक्टिव्ह टाइप भेटतात. करेक्ट, सब्जेक्टिव्ह टाइप नसतात, ज्यामध्ये आपल्याला 4 ऑप्शन्स दिलेले असतात आणि त्यातला आपण एक काही सिलेक्ट करतो. सेम वे ज्यावेळी आपण एखादा रिसर्च करतो त्यावेळी आपण क्वेश्चनर सर्क्युलेट करतो. त्यामध्ये आपण एखादा क्वेश्चन असा पण टाकतो ज्यामध्ये आपण ऑब्जेक्टिव्ह टाकतो. राईट. आता समजा फॉर एक्झाम्पल एज वरून एखादा आपण क्वेश्चन सिलेक्ट केला तर आपण त्यामध्ये रेंज टाकतो ना, फ्रॉम 20 to 30, फ्रॉम 30 to 40 असं काही रेंज टाकतो. ज्या एज ग्रुपमध्ये येतात तो आपण सिलेक्ट करायचा असतो. राईट. So it is a used to collect the qualitative data which is a used to determine the statistical significance. Close-ended questions have a one-word answer such as a yes or a no or a certain objective answer related to the respondents. Okay. So certain example of a close-ended question are you can swim or not. So yes or not. This type of a question are coming under the close-ended question. So we are not giving them a chance to elaborate themselves, right? So therefore, from the above explanation, the close-ended questions are those that have a fixed range of possible answer. So इथे जे आहे ते correct answer आहे option number D. Close-ended questions are those that have a fixed range of possible answers. क्रॉस कल्चर स्टडीज आर एन एक्झाम्पल ऑफ. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला क्रॉस कल्चरल स्टडी बद्दल विचारलं गेलं होतं. हे जे आहे ते पुढचं एक्झाम्पल आहे. ओके. ज्यासाठी पहिला ऑप्शन आहे केस स्टडी, सेकंड वन आहे कंपॅरेटिव्ह स्टडी, थर्ड वन आहे एक्सपेरिमेंटल स्टडी अँड लास्ट वन आहे क्रॉस सेक्शनल स्टडी. ओके. हे चारही ऑप्शन जे आहेत ते खूपच इम्पॉर्टंट आहेत, कारण कुठच्याही ऑप्शनवर तुम्हाला इथे क्वेश्चन बघायला भेटू शकतो एक्झाम मध्ये. ओके. सो द क्रॉस कल्चरल स्टडी म्हणजे काय, तर क्रॉस कल्चरल स्टडी समटाइम कॉल्ड अ हॉलो कल्चर स्टडी और अ कंपॅरेटिव्ह स्टडी ज्याला आपण म्हणतो. ओके. सो हियर द क्रॉस कल्चर स्टडी आर द थर्ड फॉर्म ऑफ अ कल्चरल क्रॉस कंपॅरिझन अँड इट इज अ फर्स्ट comparison of the case study and the second control comparison among the variants and common derivation and the third comparison within the sample of cases. So इथे जे correct answer होईल ते होईल option number 1. Cross culture study are an example of the case study. What is the research design? हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला रिसर्च डिझाइन बद्दल विचारलं गेलं होतं. ज्यामध्ये पहिला ऑप्शन आहे तो आहे द वे ऑफ कंडक्टिंग रिसर्च दॅट इज नॉट ग्राउंडेड इन थिओरी. सेकंड आहे द चॉईस बिटवीन युझिंग द क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह मेथड. थर्ड आहे अ स्टडी इन विच यू present research finding and last आहे a framework for every stage of collection and data analysis. आता research design म्हणजे काय, तर it can be described as a conceptual structure within which the research is going to be carried out. It comprises of the blueprint of the collection, measurement and analysis of data, decision with regard to what, where, when, how much and what means concerning the inquiry and research design are taken. तर रिसर्च डिझाइन मध्ये जे सर्व काही येतं म्हणजे मेजरमेंट येतं, एनालिसिस ऑफ डेटा येतं. सो जे करेक्ट आन्सर होईल इथे ते येईल ऑप्शन नंबर डी, अ फ्रेमवर्क ऑफ एव्हरी स्टेज ऑफ कलेक्शन अँड एनालिसिस ऑफ द डेटा. What hypothesis is the proposal based on the specific ऑब्झर्वेशन. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 मध्ये विचारला गेला होता, ज्यासाठी पहिला ऑप्शन इथे आहे तो आहे डायरेक्शनल, सेकंड आहे नल हायपोथेसिस, थर्ड आहे डिडक्टिव्ह अँड लास्ट वन आहे इंडक्टिव्ह. आता रिसर्च हायपोथेसिस म्हणजे काय, तर इट इज अ क्लिअर स्पेसिफिक अँड टेस्टेबल प्रोपोजिशन और अ प्रेडिक्टिव्ह स्टेटमेंट अबाउट अ पॉसिबल आउटकम ऑफ द रिसर्च. हा जो आहे तो मीनिंग आहे रिसर्च हायपोथेसिसचा. त्यानंतर आहे डायरेक्शनल हायपोथेसिस. आता डायरेक्शनल हायपोथेसिस म्हणजे काय, तर इट इज अ प्रेडिक्शन मेड बाय द रिसर्चर. हे जे आहे ते प्रेडिक्शन आहे जे की रिसर्चर जो आहे तो प्रेडिक्ट करतो रिगार्डिंग द changes. It may be a positive or the negative relationship or a difference between the two variables. Okay, and it is a one-tail hypothesis that predicts the nature of the effect of a independent variable on the dependent variable.
त्यानंतर आहे नल हायपोथेसिस. आता नल हायपोथेसिस म्हणजे काय, तर इट स्टेट दॅट देयर इज अ नो रिलेशनशिप बिटवीन द व्हेरिएबल और द व्हेरिएबल्स डू नॉट अफेक्ट ईच अदर. इथे आपण बघतो की जे व्हेरिएबल्स असतात त्याच्यामध्ये कुठलंही रिलेशन नसतं. ओके, हे जे आहे ते आहे नल हायपोथेसिस. देन आहे इंडक्टिव्ह हायपोथेसिस. आता इंडक्टिव्ह हायपोथेसिस म्हणजे काय, तर इट इज essentially a generalization that provide the necessary that sufficient condition of the observed instant phenomena. On the basis of the observation, the researcher come up with the theory. Okay. And last one आहे deductive hypothesis. It starts with the theory and the hypothesis is formulated based on the theory. हे जे आहे ते स्टार्ट होतं थिअरीने आणि जे हायपोथेसिस असतात ते फॉर्म्युलेट होतात बेस्ड ऑन दी थिअरी अँड इट एंड अप विथ द रिजेक्शन ऑर द एक्सेप्टन्स ऑफ द हायपोथेसिस बेस्ड ऑन दी ऑब्झर्वेशन. इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी. इंडक्टिव्ह हायपोथेसिस इज द प्रपोजल बेस्ड ऑन द स्पेसिफिक ऑब्झर्वेशन. Which of the following is the most important component of normative research? हा जो क्वेश्चन आहे तो 2013 मध्ये विचारला गेला होता, ज्यामध्ये तुम्हाला काही ऑप्शन्स दिले गेले होते आणि विचारलं होतं खालील दिलेल्यापैकी कुठचा जो आहे तो मोस्ट इम्पॉर्टंट कंपोनंट आहे ऑफ नॉर्मेटिव्ह रिसर्च. म्हणजे बेसिकली इथे तुम्हाला नॉर्मेटिव्ह रिसर्च बद्दल विचारलं गेलं आहे. आणि जर तुम्ही नॉर्मेटिव्ह रिसर्च हा जर कन्सेप्ट बघितला तर तो आहे तो रिपीट होत आहे. ओके, तर यासाठी पहिला ऑप्शन आहे सर्वे, सेकंड वन आहे पार्टिसिपेटरी ऑब्झर्वेशन, थर्ड वन आहे डिडक्टिव्ह मेथड अँड लास्ट वन आहे फील्ड वर्क. सो नॉर्मेटिव्ह रिसर्च seek to answer the question what is real fact with regard to the existing consider. That is why it started with the present phenomena in terms of a practice, belief, condition, process, relationship or trend, and the hypothesis is formulated based on the theory. So it is more inclined towards the deductive method. Okay, so normative study are applied to suggested to closely related aspect this kind of the study. The word normative is used because the survey are frequently made up of the purpose ascertaining what is a normal or a typical condition or the practice. Okay, so it is a clearly understandable from the types of a normative study method which are the survey testing आहे, त्यामध्ये क्वेश्चनर इन्क्वायरी आहे, डॉक्युमेंटरी फ्रिक्वेन्सी स्टडीज आहे, इंटरव्ह्यू स्टडीज आहे, ऑब्झर्वेशनल स्टडीज आहे अँड अप्रिझल प्रोसिजर पण आहे. ओके, हे जे आहेत ते टाइप्स आहेत नॉर्मेटिव्ह स्टडीजचे. सो इथे या क्वेश्चनचे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी. डिडक्टिव्ह मेथड इज द मोस्ट इम्पॉर्टंट कंपोनंट ऑफ द नॉर्मेटिव्ह रिसर्च. होप यू हॅव अंडरस्टूड ऑल द थिंग्स, राईट. इफ समजा तुम्ही एखादा प्रश्न अंडरस्टूड झालेले नसाल तर प्लीज राईट इन द कमेंट बॉक्स सो दॅट मी तो जो क्वेश्चन आहे तो अगेन तुम्हाला एक्सप्लेन करेन माझ्या नेक्स्ट लेक्चरमध्ये, जर तुम्ही अंडरस्टँड झालेले नसाल तर. ओके, आणि समजा कुठलाही डाऊट असेल किंवा जी मेथड आहे टीचिंगची ती समजा काही चेंजेस हवी असेल तर पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि समजा या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा जो येणारा व्हिडिओ असेल तो तुम्हाला भेटेल. आणि या चॅनलवर तुम्हाला पेपर 1 प्लस कॉमर्सचे जे पेपर 2 चे जे लेक्चर आहेत ते भेटतील. ओके, so till then keep watching, keep learning.